नमस्कार, माझे नाव अश्विनी देशपांडे आहे आणि आता या व्हिडिओतून मी तुम्हाला आपली स्वतःची वेबसाईट कशी बनवायची याविषयी माहिती देणार आहे. सुरुवातीला गेट स्टार्टेड हे ऑप्शन आपण क्लिक करूया. त्याबरोबरच पहिली स्टेप म्हणून स्टार्ट विथ अ वेबसाईट ही आपण सिलेक्ट करूया. तुमच्या वेबसाईटसाठी बॅकग्राऊंड थीम काय असावी याचे विविध पर्याय या स्टेपमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. आत्ता ही स्टेप या ठिकाणी आपण स्किप करत आहोत आणि पुढच्या स्टेपला जात आहोत. पुढच्या स्टेपमध्ये आपण आपल्या वेबसाईटचे नाव एंटर करूया. वेबसाईटचे नाव किंवा तेच आपले वेबसाईटचे ॲड्रेस असे म्हणता येईल हे एकमेव असायला हवे. आता मी या ठिकाणी माय फर्स्ट वेबसाईट 2017 अशा प्रकारे नाव सुचवित आहे. बघूया आता हे नाव आपण आपल्या वेबसाईटला देऊ शकतो का. आपल्याला हे नाव बदलावे लागेल. आपल्याला या ठिकाणी एक नवीन नाव सुचवण्यात आलेले आहे जे की फ्री आहे आणि आपण ते सिलेक्ट करूया. पुढच्या स्टेपमध्ये आपल्या वेबसाईट बनवण्यासाठी विविध पर्याय उपलब्ध आहेत, प्लान उपलब्ध आहेत. त्यापैकी स्टार्ट विथ फ्री हा पर्याय आपण निवडूया. शेवटच्या स्टेपमध्ये आपण आपले वर्डप्रेस अकाउंट क्रिएट करूया. या ठिकाणी आपल्याला आपला ईमेल ॲड्रेस टाईप करावा लागतो, आपले यूजर नेम एंटर करावे लागते आणि पासवर्ड द्यावा लागतो. ही माहिती दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती एक कन्फर्मेशन मेल येते. त्या कन्फर्मेशन मेलमधून तुम्हाला हे कळते की तुमची वर्डप्रेस साईट तयार झालेली आहे. सध्या माझे ह्या वेबसाईटवरती अकाउंट क्रिएट केले असल्याने मी लॉग इन हा पर्याय निवडत आहे. लॉग इन ह्या पर्यायातून मी माझा स्वतःचा ईमेल ॲड्रेस किंवा युजर नेम एंटर करू शकते. अशा पद्धतीने मी वर्डप्रेसच्या वेबसाईटवरती माझ्या स्वतःच्या वेबसाईटमध्ये लॉग इन केलेले आहे. यामध्ये माय साईट हे ऑप्शन आत्ता मी निवडत आहे. या पेजवरती मी माझ्या वेबसाईटचा प्रिव्ह्यू बघू शकते. प्रिव्ह्यू मध्ये वेबसाईटचे नाव दिसते, त्यानंतर इतर विविध पर्याय दिसतात, जसे की आपण आपला ब्लॉग लिहू शकतो. त्यानंतर विविध पर्याय टेक्स्ट विजेट, सर्च यासारखे ऑप्शन्स त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहेत आणि मेनूमध्ये होम, अबाउट आणि कॉन्टॅक्ट हे बेसिक मेनू त्या ठिकाणी अवेलेबल आहेत.
आपल्या वेबसाईटवरती आपण साईट पेजेस ॲड करू शकतो. सध्या माझ्या वेबसाईटवरील उपलब्ध साईट पेजेस मी तुम्हाला दाखवित आहे. यामध्ये आपण आपले एज्युकेशन, रिसर्च पब्लिकेशन, टीचिंग एक्सपिरियन्स, अबाउट मी अशा पद्धतीने विविध माहिती त्या ठिकाणी दाखवू शकतो आणि देऊ शकतो. त्यानंतर ब्लॉग पोस्ट्स हे ऑप्शन आपल्याला अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण ब्लॉग्स लिहू शकतो. नवीन ब्लॉग्स ॲड करण्यासाठी ॲड हे बटन दाबा आणि नवीन ब्लॉग तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. मीडिया ह्या ऑप्शनमध्ये आपण आपला पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन्स किंवा आपले लेक्चर, व्हिडिओ लेक्चर्स त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. अशा पद्धतीनं तुमची स्वतःची वर्डप्रेस साईट तयार होते. याहून अधिक माहितीसाठी आणि इतर उपलब्ध पर्याय बघण्यासाठी तुम्ही wordpress.com या साईटला व्हिजिट करून त्या ठिकाणी आपली स्वतःची वेबसाईट बनवू शकता. धन्यवाद.